चेंडू चेंडू जातो लॉन्ग ऑनला आणि दोन धावा पूर्ण. या दोन धावेच्या मदतीने जेके इलेवन संघाची धावसंख्या झाली होती एक चेंडू दोन धावा. एक मिनिट सामना थांबवायचे. चालू करायचं सामना. आणि हा फुलटा चेंडू लेग साईडच्या दिशेने टोलला आणि एक धाव पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. दुसरी धावही पूर्ण चित्याच्या सप्लाईने दत्ता डुकरे आणि हनुमान सुंदर अशी धावसंख्या वधारते ती चार या अंकावरती. अजून या षटकातील चार चेंडूंचा खेळ बाकी असेल. सुंदर असा चेंडू एक धाव पूर्ण दुसरी धावेचा प्रयत्न आणि प्रयत्न हा अयशस्वी आणि एकच धाव फक्त. तीन चेंडूंचा खेळ झाले आणि धावसंख्या स्थिरावली ती पाच या अंकावरती. अजून या षटकातील तीन चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे. बघूया स्ट्राईकला असेल दत्ता छोटा पॅकेट बडा धमाका आणि सुंदर असं क्षेत्ररक्षक आणि सुंदर अशी रनिंग दत्ता डुकरे यांच्याकडून आणि एक धाव पूर्ण. धावसंख्येला रोक लावण्याचं काम करतोय तो लाडुलेन संघाचा कर्णधार पंकज मस्कर. चार चेंडूंचा खेळ संपलेला आणि फक्त आणि फक्त धावसंख्या झाली ती सहा. अजून या षटकातील दोन चेंडूचा खेळ बाकी असणार आहे. सुंदर असा टोलवलेला चेंडू लेग साईडच्या दिशेने एकच धाव फक्त आणि पाच चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती सात. बघूया छोटा पॅकेट बडा धमाका दत्ता डुकरे. सुंदर असा मारला चेंडू पुन्हा एकदा त्याच दिशेने आणि एकच धाव आणि एक धावीच्या मदतीने षटक संपले. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती आठ. हा दुसरा चटक घेऊन येतोय तो अनुराग. वैयक्तिक पहिला आणि सांघिक दुसरा चटक अनुराग आणि सुरेखाची गोलंदाजी अनुराग याची. सुंदर असा चेंडू आणि हा नो चेंडू. आणि हा प्रीतचा चेंडू असणार आहे ना तू. आणि संधी असणार आहे ती दत्ता डुकरे याला
बघूया दत्ता डुकरे आता अनुरागच्या गोलंदाजीवरती चौकार मारतोय की षटकार की अनुराग हावी ठरतोय तो दत्ता या फलंदाजावर. आणि सुंदर असा गोलंदाजीचा नजारा पेश केला आहे तो अनुराग याने. आणि फक्त या फ्री हिटवरती एक धाव मिळाली ती जे 10 या आकड्यावरती. या षटकातील दोन चेंडूंचा खेळ संपलेला आहे. एक धाव पूर्ण दुसरी धावेचा प्रयत्न आणि नॉट आउट. आणि सुंदर अशी रनिंग बिटवीन द विकेट म्हणता येईल ती दत्ता आणि हनुमान याच्याकडून. आणि या दोन धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे जाते ती 12 या अंक्यावरती. या षटकातील तीन चेंडूचा खेळ बाकी असणार आहे. पुढील चेंडू अनुराग धावसंख्या जाऊन पोचली ती 12 या अंकावर. अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी. सुरेखाचा चेंडू आणि निर्धाव चेंडूची सांगता होताना दिसते. आणि निर्धाव चेंडूच्या सांगतेनंतर धावसंख्या स्थिरावली ती 12 या अंकावरती. अजून या षटकातील दोन चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे. जेके इलेव्हन संघाला कुठेतरी मोठे फटके मारावे लागतील ती आपली धावसंख्या 50 ते 55 या धावसंख्येवरती पोहोचवायची असेल तर. सुरेख अशी गोलंदाजी करताना दिसतोय तो अनुराग सोनवणे ज्याच्या मार्फत प्लेअर ऑफ द टूर्नामेंटला एक महिना हेअर कटिंग अँड शेविंग फ्री असेल. दत्ताला कुठेतरी या स्कीमकडे लक्ष द्यावे लागेल आणि कुठेतरी चौकार षटकार मारावे लागतील ते अनुराग या गोलंदाजाला. आणि तोच प्रयत्न करताना दिसतोय दत्ता डुकरे पण प्रयत्न अयशस्वी होतो. आणि हा षटक संपल्याचा इशारा येतो आहे अंपायर राकेश पाटील यांच्याकडून. आणि या दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोचली ती 13 या अंकावरती. अजूनही या पहिल्या इनिंगमधील 18 चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे. डीजे वैयक्तिक दुसरा षटक घेऊन येतोय तो लाडुलेन संघाचा पंकज हा गोलंदाज. आणि स्ट्राईकला असेल तो हनुमान. बघूया हनुमान तू पंकज. आणि सुरेख असा टोलवलेला चेंडू चेंडू जातो सीमा रेषेलगत. आणि हा उत्कृष्ट असा झेल पकडलाय तो अभिजित वाघ या क्षेत्ररक्षका. तो
आता स्ट्राइकला असेल तो अविनाश, मागच्या मॅचचा हिरो. आणि सूर्यकासा मारण्याचा प्रयत्न, पण फसवा चेंडू आणि या चेंडूवरती अविनाशची विकेट. आणि मोठा जल्लोष करताना दिसतोय तो लाडू इलेव्हन संघ. भावेश सोनावणे यांच्याकडनं पंकज मस्कर याला 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ते मॅच झाल्यानंतर पंकजने घेऊन जायचंय. सुंदर अशी गोलंदाजी आणि विकेट हॅट्रिकचा चेंडू असणार आहे. आणि सुरे कसा मारला चेंडू, एक धाव पूर्ण. दत्ता कुठेतरी थांबलेला दिसतोय, दत्ताची बॅट तळपताना दिसत नाही. दत्ताला कुठेतरी मोठे फटके मारावे लागतील, कारण ओपनिंगला गेला होता तो आणि अजूनही काही करू शकला नाही. बघूया पुढचा चेंडू दत्तासाठी. आणि सुरे कसा मारला चेंडू, चेंडू जातो सीमारेषेलगत. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धावा पूर्ण. पुढील चेंडू आणि सुरेखाचा मारला चेंडू, दत्ता छोटा पॅकेट बडा धमाका. सीमारेषा पार करून गेला आणि दत्ता डुकरे कुठेतरी माझ्या अरे सुरेख असा पुन्हा एकदा टोलला चेंडू, एक धाव पूर्ण. स्ट्राईक रोटेट करताना दिसतोय तो दत्ता डुकरे. कुठेतरी या दोन फलंदाजांना मोठे फटके मारावे लागतील आणि धाव ओर झाले, ओर समाप. तीन षटकांत पोहोचली ती 21 या अंकावरती. डीजे धावांपर्यंत मजल मारावी लागेल ती जे के इलेव्हन संघाला, कारण लाडू इलेव्हन संघामध्ये तसेच तुफानाशी फटकेबाजी करणारे फलंदाज आहेत. राजा आकाडे असेल, पंकज मस्कर असेल, अभिजित वाघ असेल, असे मोठे मोठे फलंदाज या संघामध्ये उपलब्ध आहेत. कुठेतरी धावसंख्या 50 ते 55 पर्यंत पोचवावी लागेल ती दत्ता डुकरे आणि आकाशाला.
बघूया गोलंदाज आणि सुरेख असा मारला चेंडू, चेंडू जातो सीमारेषे लगत आणि हा उत्कृष्ट असा झेल। ता डुकऱ्याच्या विकेटचा पतन डीजे। मास्टर खूप सुरेखाशी फलंदाजी करत होता दत्ता डुकरे आणि बघूया राजा सुरेखाशी गोलंदाजी राजेश आखाडे याच्याकडून बघायला मिळते। सुरेख अशी गोलंदाजी आणि हा उंचावर मारला चेंडू आणि झेल सुटलेला आहे आणि एक चेंडू मागे तीन तीन क्षेत्ररक्षक धावताना दिसत आहेत आणि या दोन धावांच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली ती 24 या अंकावरती। अजून या षटकातील दोन चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे। चौथा षटक मार्गस्थ आणि धावसंख्या जाऊन पोहोचली ती 24 या अंकावरती। सुरेख अशी गोलंदाजी राजेश आखाडे यांच्याकडून बघायला मिळते। सुरेखाचा टोलवलेला चेंडू एक धाव पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न अयशस्वी आणि इथे विकेटचं पतन होतंय ते हर्षद मस्कर यांचं आणि स्लॉग ओव्हर मध्ये कुठेतरी 15 ते 20 धावा तरी कुठून काढावे लागतील तेव्हा कुठे सन्मानजनक स्कोर उभा राहील तो
जेके लिओन संघाचा। सुरेखा मारले चेंडू, एकच धाव पूर्ण। सुंदर असं क्षेत्ररक्षण भूषण जोमटे यांच्याकडून बघायला मिळतंय। या षटकातील एक चेंडूंचा खेळ संपलाय, अजूनही पाच चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे। धावसंख्या पुढे स्थिर जाते ती 27 या अंकावरती। अंपायरच्या भूमिका आहेत ते कपिल जोमटे आणि राकेश पाटील। उन्हाच्या तडाख्यामध्ये अंपायरिंग करताना दिसतायत दोघे सुंदर असे खेळाडू। आणि हा क्लीन बॉल आकाश। सुंदर अशी गोलंदाजी, पहिला चेंडू वाईट, दुसरा चेंडू एक धाव, तिसरा चेंडूवरती विकेट। आणि सुरेख असा टोलवलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न यशस्वी। आणि या दोन धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोचली ती 29 या अंकावरती। अजूनही षटकातील तीन चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे आणि संघाचा तारणार्था जीवन कालेकर स्वतः फलंदाजीची धुरा सांभाळताना दिसतोय। बघूया जीवन कालेकर या तीन चेंडूवरती काय करतोय। आणि सुरेख असा मारला चेंडू आणि सुरेख असा झेल। शेवटचा चेंडू शिल्लक असणार आहे ऋतिक याच्या गोलंदाजीचा। धावसंख्या जाऊन पोचली ती 30 आणि सुरेख असा टोलवलेला चेंडू, चेंडू जातो अभिजित वाघ यांच्या हातामध्ये आणि हा झेल बाद आणि षटक सा।
एजे 11 संघाचा कर्णधार नाणेफेक करण्यासाठी यायचे. अद्विक स्टार आणि एजे 11 संघाचा कर्णधार नाणेफेकीसाठी यायचे. लाडू 11 संघाला 30 चेंडू आणि 31 धावांची गरज असणार आहे ती. एजे 11 संघाचा कर्णधार अद्विक स्टार संघाचा कर्णधार येथे उपस्थित आहे. एजे 11 संघाच्या कर्णधाराला विनंती आहे की त्यांनी नाणेफेक करण्यासाठी यायचे. राकेश पाटील कुठे असतील, त्यांनी नाणेफेक करण्यासाठी यायचे. मी जयदीप पाटील यांना विनंती करतो नाणेफेक करायचे. बघूया पहिला चेंडू दत्ता डुकरे याचा. निर्धाव चेंडूची सांगता होताना दिसते दत्ता डुकरे याची भेदक गोलंदाजी. भूषण जोमटे स्ट्राईकला असणार, नॉन स्ट्राईकला असणार येतो. राजेश आखाडे गोलंदाजी मार्कवर सज्ज असणार येतो दत्ता डुकरे. यापुढील होणारा सामना अद्विक स्टार वर्सेस एजे 11 आणि नाणेफेक जिंकली ती अद्विक स्टार या संघाने. आणि फलंदाजी साठी सज्ज असणार आहे तो आता भूषण. भूषणला कुठेतरी मागची फलंदाजी आठवावी लागेल आणि त्याच प्रकारची फलंदाजी करावी लागेल ती आपल्या लाडूलेन या संघासाठी. पुढील चेंडू भेदक अशी गोलंदाजी दत्ता डुकरे याची. आणि हा धावचितच्या स्वरूपात विकेटचं पतन होताना दिसतंय. भूषण झोमटे डीजे. पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळाला त्याच प्रकारची गोलंदाजी दत्ता डुकरेला करावी लागेल. जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही. फलंदाजी मार्कवर सज्ज असणार आहेत राजेश आखाडे. नॉन स्ट्राईकला असेल आता रितिक मिनमिने. या षटकातील 3 चेंडूंचा खेळ संपलेला आहे आणि अजूनही एकही धाव धावपळकावरती लागली नाही ती लाडविलेन या संघाची. भेदकता बघायला मिळते ती गोलंदाजीच्या रूपाने दत्ता डुकरे यांच्याकडून. सुरे कसा मारला चेंडू, चेंडू जातो सीमारेषे पार खनखनीत चौकार डीजे. त्याच प्रकारे राजाने चौथ्या चेंडूवरती चौकार मारला आणि डायलॉगला साजेशी काम करताना दिसतोय तो राजा आखाडे. तू तेरा काम करा, तू तेरा काम दिखा, मैं मेरा काम दिखा दे. सुंदर असा मारला चेंडू. पुन्हा एकदा धावचितची संधी आणि हा धावचितच्या स्वरूपात रितिक मिनमिने बाद होतोय.
त्या फक्त चार. अजूनही लाडू इलेव्हन संघाला विजयासाठी 27 धावांची गरज असणार आहे ती. सुरेखाचा चेंडू आणि या चेंडू वरती विकेटच पतन. विवरचना आखताना दिसतोय आणि ज्या प्रकारे दत्तानी गोलंदाजी केली त्याच प्रकारे हर्षलला सुद्धा आपल्या धावा वाचवण्यासाठी गोलंदाजी करावी लागेल. आणि त्याच विरोधात राजेश आकाडे याला 24 चेंडूमध्ये 27 धावा कुठून काढावे लागतील आपल्या संघाला विजय मिळवून द्यायचा असेल तर. बघूया राजेश आकाडे गोलंदाजी मार्कवर असणारे हर्षल. हर्षल टू राजा. वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरं षटक घेऊन येतोय तो हर्षल. टाकला चेंडू आणि चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आणि हा जेल सुरेखाचा जेल पकडलाय तो बेबी. पार्कवर जातोय तो अमर मिनमिने. अमरचे बॅट इतकी तळपते की अमरच्या बॅटला जर चेंडू स्पर्श झाला तो सीमारेषे पारच जाणार आहे. हे ओळखावे लागेल हर्षल मस्कर याला. सुरेखाशी फलंदाजी करतोय अमर आणि त्याला रोखून धरायचं असेल तर तेवढी सुरेखाशी गोलंदाजी करावी लागेल ती हर्षल मस्कर याला. सुंदर असा मारला चेंडू आणि पुन्हा एकदा विकेटचं पतन. पॅकर च्या चेहऱ्यावरती जसं स्मित हास्य दिसतंय आणि कर्णधारी खुश दिसतोय तो अविनाश मिनमिने. गोलंदाजीचा तोफखाना हाय जेके इलेव्हनच्या संघामध्ये आहे आणि त्या तोफखान्याच्या जोरावरती कुठेतरी लाडू इलेव्हन संघाला या धावांपासून रोखून धरलंय आणि विकेट वरती विकेटचं पतन करतोय तो हर्षल मस्कर. आणि चार धावा आणि 5 विकेट या षटकातले 2 चेंडूचा खेळ संपलाय. बघूया पुढचा चेंडू. एकाचा चेंडू आणि चेंडू जातोय निर्धाव.
आणि या निर्धाव चेंडूच्या सांगते ना तरी या षटकातील तीन चेंडूचा खेळ बाकी असणार आहे आणि धावसंख्या स्थिरावली ती चार या अंकावरती. नऊ चेंडूंचा खेळ झाला आणि धावसंख्या झाली ती चार, पाच बाद चार. सुरेख असा योआरकर पद्धतीचा चेंडू आणि चेंडूवरती एक धाव आणि आता स्ट्राईकला असणारे अनुराग सोनावणे. अजूनही 31 धावांची गरज असणार आहे ती 20 चेंडूमध्ये. एक मिनिट, चार चेंडूंचा खेळ संपलाय, पाच चेंडूंचा खेळ संपलाय आणि धावसंख्या जाऊन पोहोचली ती सहा या अंकावरती. अजूनही विजयासाठी 25 धावांची गरज असणार आहे ती लाडविलेन या संघाला. 19 चेंडू 25 धावा. ज्या प्रकारे दत्तांनी गोलंदाजी केली त्याच प्रकारे आर्शल गोलंदाजी करताना दिसतो आणि अवघ्या चार पाच चेंडूमध्ये दोन धावा खर्च केल्यात आणि हा पुन्हा एकदा सुरेख असन चेंडू आणि चेंडू जातोय निर्धाव आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली फक्त आणि फक्त सहा. अजूनही 18 चेंडू आणि विजयासाठी 25 धावांची गरज असणार आहे ती लाडविलेन या संघाला. डीजे अठरा चेंडू आणि विजयासाठी 25 धावांची आवश्यकता असणार आहे ती लाडविलेन संघाला आणि त्याच धावा रोखाच्या असेल तर ज्या प्रकारे दत्ता आणि हर्षलने गोलंदाजी केली त्याच प्रकारे गोलंदाजी करावी लागेल ती अविनाश मिनमिने याला. बघूया पहिला चेंडू अविनाश याचा आणि हा सुरेख असा टोलवलेला चेंडू आणि चेंडू जातो सीमारेषेलगत. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि अशा प्रकारे दोन धावा पूर्ण आणि हा खूप गच्चाला असं क्षेत्ररक्षण हर्षल मस्कर याच्याकडून बघायला मिळते. धावा वाचवायचा असेल तर असे क्षेत्ररक्षण चुकीचे ठरणार आहे ती जे के इलेव्हन संघासाठी कारण धावा खूप कमी आहेत. 17 चेंडू आणि विजयासाठी 23 धावांची आवश्यकता असेल ती लाडविलेन संघाला. सुंदर अशी फलंदाजी करताना दिसतोय तो अनुराग. आणि टोलवण्याचा प्रयत्न फसला आणि हा निर्धाव चेंडू. या निर्धाव चेंडूच्या सांगतेनंतर धावसंख्या स्थिरावली ती 8 या अंकावरती. अजून या षटकातील चार चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे. सुरेखाशी फटकेबाजी करावी लागेल ती अनुराग सोनवणेला. पुन्हा एकदा हर्षलच्या दिशेने मारलेला चेंडू, चेंडू फील्ड होतोय तोपर्यंत दोन धावा चित्याच्या चपळाईने पूर्ण करतोय तो अनुराग सोनवणे आणि राजा. ज्या प्रकारे हर्षलने अनुरागची कॅच सोडली त्याप्रकारे अनुराग फलंदाजी करताना दिसतोय, तडाखा मारताना दिसतोय तो अविनाशच्या गोलंदाजीवरती.
आणि सुरेख असा मारला चेंडू, चेंडूने खूप उंची गाठली आणि हा पुन्हा एकदा जेल सुटलेला आहे. आणि धावची होतोय तो फलंदाज राजा. या षटकातील चार चेंडूंचा खेळ संपलाय. धावसंख्या झाली ती 11. अजूनही 14 चेंडू आणि विजयासाठी 20 धावांची आवश्यकता असेल ती लाडू लेऊन या संघाला. उत्कृष्ट अशी अंपायरिंग करताना दिसतोय तो प्रमोद पाटील आणि कपिल झोंपटे लेग अंपायरच्या भूमिकेत असणारे, मेन अंपायर असणारे प्रमोद पाटील. बडवल संघाचा रसल आंद्रे रसल. आणि ज्या प्रकारे याच्या अगोदरच्या चेंडूवरती विकेटचं पतन झालं, त्याच प्रकारे विकेटचं पतन होताना दिसतंय. बॅक टू बॅक विकेट जाताना दिसतंय ते लाडवलेन या संघाचा. आणि या षटकातील 5 चेंडूंचा खेळ संपला आणि धावसंख्या झाली ती 7-11. सात विकेटचं पतन झालं आणि धावसंख्या स्थिरावली ती 11 या अंकावरती. अजूनही या षटकातील एका चेंडूचा खेळ बाकी. 13 चेंडू आणि विजयासाठी 20 धावांची आवश्यकता. लो स्कोरिंग मॅच. खेळताना दिसतोय तो पंकज. 12 चेंडू विजयासाठी 20 धावांची आवश्यकता. डीजे
बघूया सुरेख कसा मारला चेंडू आणि हा चौकार कणकणीत असा चौकार अनुराग याच्या बॅट मधून आणि या चौथ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवरती चौकाराने धावसंख्या पुढे जाते ती 15 या अंकावरती. अजूनही 11 चेंडू आणि विजयासाठी 16 धावांची आवश्यकता. 11 चेंडू 16 धावा. आणि सुरेख असा निर्धाव चेंडू. बघूया पुढील चेंडू दत्ता याचा आणि हा ब्लॉक होल मध्ये टाकलेला चेंडू आणि हा विकेट अर्पण करतोय तो अनुराग सोनावने आणि 8 विकेटच पतन. या षटकातील 3 चेंडूंचा खेळ संपलाय. 3 चेंडूंचा बाकी असणारी धावसंख्या स्थिरवली ती 15 या अंकावरती. तर 9 चेंडू विजयासाठी 16 धावांची आवश्यकता. स्ट्राईकला असणार आहे तो भारत. सुरेख असा टोलवलेला चेंडू आणि एकच धाव. या एका धावीच्या मदतीने धावसंख्या पुढे जाते ती 16 या अंकावरती. 8 चेंडू विजयासाठी 15 धावांची आवश्यकता. आणि हा नशिबाचा चौकार मिळतोय तो लाडू 11 या संघाला. विजयासाठी या 7 चेंडू विजयासाठी 11 धावांची आवश्यकता. सात चेंडू विजयासाठी 11 धावांची आवश्यकता. या चेंडूवरती जेके 11 संघाच भविष्य निर्भर असणार आहे. हा चेंडू कुठेतरी निर्धाव फेकावा लागेल दत्ताला. एक धाव आणि एका धावेच्या मध्ये धावसंख्या जाऊन पोहोचली ती 21 या अंकावरती.
एंट्री होणार आहे. बघूया या सहा चेंडूमध्ये लाडू इलेवन संघाला विजयासाठी 10 धावांची आवश्यकता. त्या धावा रोखायचा असेल तर हनुमान या गोलंदाजाला कमालीची गोलंदाजी करावी लागेल आणि आपल्या संघाला विजय मिळवून द्यावा लागेल. त्या विरोधात लाडू इलेवन संघाचा कर्णधार पंकज मस्कर याला चांगली फलंदाजी करावी लागेल आणि 6 चेंडूमध्ये 10 धावा कुठून काढाव्या लागतील आपल्या संघाच्या विजयासाठी. तर थोड्याच वेळात दंगल ग्रुपची एंट्री होणार आहे या मैदानावरती. आणि सुरेख असा टोलवलेला चेंडू, चेंडू जातो सीमा रेषे पार. इलेवन संघाचा कर्णधार स्वतः पंकज मस्कर 5 चेंडू विजयासाठी 4 धावांची आवश्यकता. एक मिनिट. पाच चेंडू विजयासाठी 4 धावांची आवश्यकता. तर थोड्याच वेळेला तर दंगल ग्रुपची एंट्री होणार आहे मैदानावरती. आणि हा नशिबाचा चौकार